नमस्कार गाववाल्यांनो, मी आपलो मालवणी माणूस राजेश गुराम आज ठाणे गेलेलं. हे दादा आपले एकदम खास तालुक्याचे असत तावडे प्रितेश तावडे म्हणून कळलं का. तर त्यांना भेटू गेलेलं आहे. ॲक्च्युअलमध्ये इलेले ताईंकडे तेजस सोपरकर समाजसेविका असत. त्यांनी माझी ओळख करून दिली दादांबरोबर. पण एवढे देव माणूस असत, त्यांनी जे माका सांगले आणि ते ऐकल्यावर माका भरपूर बरा वाटला म्हणून मी व्हिडिओ करते येऊ. त्यांचं स्वतःचं हॉल हा कामगार हॉस्पिटलच्या समोर. काय नाव होतं? हेवन बँकट म्हणून. भरपूर उत्कृष्ट हॉल असा, कोकणी माणूस असत, तुमका सगळ्या बाबतीत मदत करतले आणि आपल्या चॅनल थ्रू मालवणी म्हणून सांगला तर तुमका स्पेशल डिस्काउंट पण भेटतो. तर सगळ्यात मोठी गोष्ट दादांची मी देव माणूस का म्हटलं याचं तुमका कारण सांगतो. या दादांनी अशी एक गोष्ट केलेली असा की हैसर जे लग्न घेतले आणि जी नवरी असा तिका समजा आई बाप नसत, पोरकी असा ती म्हणजे तिका आई वडील नाही आहेत, तर तिचा जो काय खर्च लग्नाचो हॉलचो म्हणजे समजा 1,30,000 रुपये हॉलचो खर्च, तर मुलाक अर्धे पैसे भरूचे, मुलीकडचे पैसे सर स्वतः भरतले तिच्याकडनं. म्हणून मी त्यांना देव माणूस म्हटलं. असं ह्या जगात कोण मदत करणार नाही. पण त्या मुलीक आई वडील नसात तर, पोरकी असतात तर तिका कोण नाही, आई नाही वडील नाही, अशा मुलींचं लग्नाचा अर्धो खर्च ते करतले. पोरांका अर्धो खर्च आपलं भरूचा असा. तिला लक्षात. तर खरोखर अशा माणसात सगळ्यांनी सपोर्ट करू बरोबर. मग इथं करतलेच, तुम्ही पण करा. आणि डिस्काउंट हवा असेल तर आपलं नाव सांगा, मालवणी माणूस म्हटलं तर तुमका डिस्काउंट पण भेटतं. तिला लक्षात. हॉल कसं मी तुमका दाखवते, तो पण बघून घ्या. नमस्कार.